नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत पोंदे डॉक्टर पंजाबराव देशमुख अकॅडमी मध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो। टुडे वी आर गोइंग टू लर्न सब्जेक्ट मॅथमॅटिक्स स्टँडर्ड 7 चॅप्टर नंबर 3 HCF and LCM। मित्रांनो, या अगोदर आपण प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर फर्स्ट, सेकंड आणि थर्ड ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे। त्याची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। तर आपण या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर 4 या व्हिडिओ मध्ये आपण स्टडी करणार आहोत। मित्रांनो, या ठिकाणी फाइंड करायचं आपल्याला, फाइंड द स्मॉलेस्ट नंबर्स which when divided by 8, 9, 10, 15, 20 give a remainder of 5 every time। या ठिकाणी क्वेश्चन्स पुन्हा एकदा रीड करा मित्रांनो। या ठिकाणी आपल्याला स्मॉलेस्ट नंबर फाइंड करायचा आहे, म्हणजे आपल्याला एलसीएम फाइंड आउट करायचा आहे। when divided by the 8, 9, 10, 15 and 20 give a remainder of 5 every time। प्रत्येक वेळेस रिमाइंडर किती असला पाहिजे? 5 असला पाहिजे। म्हणजे हा जो नंबर आपल्याला मिळणार आहे तो एलसीएम पेक्षा 5 ने काय असेल? बिगर नंबर असेल। तर पहिल्यांदा आपण काय करू? फाइंड आउट करू एलसीएम। चला मित्रांनो, फर्स्ट फाइंड आउट एलसीएम। एलसीएम ऑफ 8, 9 नंतर 10, 15, 20 यांचा आपण एलसीएम फाइंड आउट करू। तर या ठिकाणी कॉमन डिव्हिजन मेथडचा यूज करणार आहोत मित्रांनो आपण। या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण 8, 9, 10, 15 आणि 20 हे आपण राईट डाऊन करून घेतले। विद्यार्थी मित्रांनो, एक व्हर्टिकल लाईन आणि एक हॉरिझॉन्टल लाईन आपण ड्रॉ करू, कारण आपल्याला कॉमन डिव्हिजन आणि नॉन कॉमन डिव्हिजन दोन्ही करायचे। या ठिकाणी बघा, पहिल्यांदा 2 ने स्मॉलेस्ट नंबर आहे 2 प्राइम नंबर, तर 2 ने आपण डिवाइड करू। 2 ने 8 ला डिवाइड केलं तर 4 मिळेल, 4 2 जा 8। 9 ला डिवाइड होणार नाही म्हणून 9 ॲज इट इज। 10 ला 2 ने डिवाइड केलं तर 5 मिळतील। 15 ला 2 ने डिवाइड होणार नाही म्हणून 15 ॲज इट इज। आणि 20 ला 2 ने डिवाइड केलं तर आपल्याला 10 मिळतील। मित्रांनो, पुन्हा आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू। या ठिकाणी बघा, आता 10 ला 2 ने डिवाइड होतो आणि 4 ला पण होतो, म्हणून 2 ने पहिल्यांदा डिवाइड करू। 2 2 जा 4, 9 ला होणार नाही ॲज इट इज 9, 5 ॲज इट इज, 15 ॲज इट इज आणि 5 2 जा 10। पुन्हा बघा मित्रांनो, या ठिकाणी 2 हा आपल्याला मिळतोय, तर 2 ने पुन्हा डिवाइड करायचं, कारण आपल्याला एलसीएम काढायचं आहे। तर 2 ने डिवाइड केलं 1 येईपर्यंत ही प्रोसेस करायची आहे। 2 1 जा 2, नंतर 9 ॲज इट इज, 5 ॲज इट इज, 15 ॲज इट इज आणि 5 ॲज इट इज। आता आपण 3 ने डिवाइड करू, त्यानंतरचा नेक्स्ट जो प्राइम नंबर मिळतो आपल्याला तो 3 मिळतो, म्हणून 3 ने डिवाइड करा। तर बघा, या ठिकाणी मिळेल 3 ला 1 ने डिवाइड होणार म्हणून 1 ॲज इट इज। 3 3 जा 9, 5 ॲज इट इज। 15 ला 3 ने डिवाइड केलं तर आपल्याला 5 मिळेल आणि 5 ॲज इट इज। मित्रांनो, पुन्हा 3 आहे, 3 ने पुन्हा आपल्याला डिवाइड करायचं आहे। काय मिळेल या ठिकाणी? 1 ॲज इट इज। 3 1 जा 3, 5 ॲज इट इज, पुन्हा 5 ॲज इट इज आणि 5 ॲज इट इज। आता 5 ने डिवाइड करू आपण सर्व नंबरला। तर बघा, या ठिकाणी 5 ने डिवाइड केल्यानंतर 1 ॲज इट इज, 1 ॲज इट इज, 5 1 जा 5, 5 1 जा 5, 5 1 जा 5। तर ही जी प्रोसेस आहे आपण आपल्याला 1 1 येईपर्यंत आपल्याला ही करायची आहे। बघा, ही सर्व सिम्पलेस्ट फॉर्म आहे। कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मध्ये अशा प्रकारचे क्वेश्चन्स नेहमी विचारले जातात। या ठिकाणी आपण एलसीएम काढायचं आहे। देअरफॉर या ठिकाणी एलसीएम ऑफ या ठिकाणी 8, 9, 10, 15 and 20 यांचा एलसीएम आपल्याला मिळेल इज इक्वल टू, बघा 3 टाइम्स 2 आहे, म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 3, 2 टाइम्स 3 आहे, 3 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 5। विद्यार्थी मित्रांनो, याचा मल्टिप्लिकेशन करू। 2 2 जा 4, 4 2 जा 8 आणि 8 मल्टिप्लाइड बाय 9, 3 3 जा 9 मल्टिप्लाइड बाय 5। बघा मित्रांनो, या ठिकाणी 9 इंटू 8 म्हणजे 72 मल्टिप्लाइड बाय 5 आणि ही मल्टिप्लिकेशन मिळेल आपल्याला 5 2 जा 10 म्हणजे 0 1 कॅरी मिळेल। 7 5 जा 35 प्लस 1 36। तर बघा मित्रांनो, एलसीएम मिळाला आपल्याला 360। आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, इफ स्मॉलेस्ट नंबर when divided by these numbers म्हणजे 8, 9, 10, 15 आणि 20 ने डिवाइड केल्यानंतर रिमाइंडर हा मिळेल आपल्याला 5 एव्हरी टाइम। तर देअरफॉर काय म्हणता येईल? तर रिक्वायर्ड नंबर मस्ट बी ग्रेटर दॅन 5 बाय एलसीएम। या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी रिक्वायर्ड नंबर, जो रिक्वायर्ड स्मॉलेस्ट नंबर इज मोर दॅन 5 एलसीएम. या ठिकाणी एलसीएम पेक्षा 5 ने काय असेल, रिक्वायर्ड नंबर हा मोर असेल, कारण आपल्याला रिमाइंडर एव्हरी टाइम्स किती पाहिजे, 5 पाहिजे. Therefore required number is equal to LCM plus 5. म्हणजे म्हणता येईल LCM आहे 360 plus 5 is equal to 365. विद्यार्थी मित्रांनो, या क्वेश्चनचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओला पॉज करून हे एक्झाम्पल पुन्हा एकदा तुमच्या नोटबुक मध्ये रिराईट करा. यानंतर तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. मित्रांनो, यानंतर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.